देवी सत्यमेवा व्रतम। हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यात असलेल्या चिंचोरडी या गावामध्ये अवैध दारू विक्रीच्या वाढलेल्या प्रमाणामुळे गावातील नागरिक व महिला त्रस्त झाले। गावातील तरुण व अनेक पुरुष मंडळींना दारूचे व्यसन लागल्यामुळे आर्थिक शारीरिक मानसिक नुकसान होते। दारू पिऊन घरच्यांना मारहाण करण्याच्या घटनाही घडत आहेत। त्यामुळे त्रस्त झालेल्या चिंचोरडी या गावातील महिलांनी चिंचोरडी येथील दारू बंद करण्यासाठी एल्गार पुकारले। चिंचोरडीच्या महिलांनी थेट हिंगोली पोलीस अधीक्षक कार्यालय गाठत चिंचोरडी येथील अवैध दारू बंद करण्याची मागणी केली आहे। ही मागणी लवकर पूर्ण न झाल्यास आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी महिलांनी दिला। माझं नाव मंगल चंद्रवंशी, मी चिंचोरडी या गावची आहे आणि या महिलेंचा सतत कमीत कमी 6 ते 1 वर्षापासून यांना त्रास आहे दारूचा। आमच्या गावातले 12 ते 20 वर्षापर्यंत लेकरं छोटे छोटे त्या दारूच्या अड्ड्यावर चाललेले आहेत। त्यांचं एकतर शिक्षणिकी पण हे व्हायला, लेकराचा घरातला माल आणून ते दारूवाल्याची तर विकून परत त्याची दारू हे करायला प्यायलेत आणि घरी आईवडिलाला त्रास द्यायला, बायकाला हान मार हे ते होत राहिली। म्हणून हे कदरून या महिलेच्या पाठीमागं आम्ही इथं घेऊन आलेले आहे या महिलांना। आणि डी एस पी बागरसाहेबाच्या ऑफिसला सुद्धा गेलेले आहेत कदरून, त्यांच्या याच्यामुळं बागरसाहेबाच्या ऑफिसला जाऊन डी एस पी साहेबांकडं निवेदन देण्यात येत आहे। आता इथून कळमूरला जायचं आहे आम्हाला, कळमूरच्या पोलीस स्टेशनला। हे जर आजच्या तात्काळ जर नाही दारू बंद केली तर लगेच आम्ही उपोषण करणार आहोत। चिंता झाली तर आम्ही उपोषणला जेवढ्या महिला आल्यात तेवढ्या बसणार आहेत उपोषणला, कारण की यांची खूप भरपूर नुकसान राहिली। कारण की रोज बाई 10 जाऊन 5 यायली, रोज मंजुरी करायली, नवऱ्याच्या संध्याकाळी मार खायली सायंकाळचं, त्याचे पैसे घेणं हे करणं, रोजच्या रोज एक ना एक गावामध्ये भांडणं झाली रोज या दारूपाई। तर साहेबांचं माझं एकच म्हणणं आहे साहेबांना, विनंती आमदार साहेबांना, डी एस पी साहेबांना, यांनी तात्काळ आजच्या आज त्यांनी आमच्या गावची दारू बंद करून द्यावी एवढं करून मी माझं भाषण। लेकरं आहेत, 3 लेकरं आहेत, 3 लेकरं दारू पितात, शाळा शिकले मात्र ते का कुठं नोकरी केल्या लागली नाहीत, काय नाहीत, शाळा जात नाहीत, काय नाहीत, पण घरामध्ये भाकर पण खाऊ देत नाहीत, दिवसभर काम करूनच नाही येतो, काम करूनच नाही आला तरी ते पण खाऊ देत नाहीत। त्या लेकराचा मार खाणं लागायला, 3 लेकरं असून सण्या नवरा मरून गेला 15-16 वर्ष झालं। मग हे लहान लहान लेकरं होते तेव्हा लहानपणापासून लेकरं जगविले, आज मोठे गेले तेच लेकरं आज आम्हाला दारू पिसण्या मारायली। तर मग आमचं काही म्हणणं नाही, पण या तिथूनच्या गावात जे होईल ना की दारू आमच्या गावातली ही बंद झाली पाहिजे एवढंच आमचं म्हणणं आहे। आमदार साहेब, बोला। रेखा कुडे, मी चिंचोडीची ग्रामपंचायत सदस्य आहे। या महिलांसाठी मी इथं आलेले आहे। त्यातला त्रास म्हणजे नवऱ्याचा दारू पिऊन ते रोज मारहाण होते, ही दारू बंद करण्यासाठी मी इथं आलेले आहे। केस केली इथं बांगरसाहेबांना भेटले, इथं हिंगोली पोलीस स्टेशनला भेटले, कळमनुर इथं आता हे करायचं आहे, निवेदन दिलेलं आहे। ती तात्काळ जर बंद नाही झाली तर महिलांचं इथं उपोषण पण होऊ शकते, तात्काळ बंद करण्यात यावी नाही तर आम्ही असेच इथं रोज येऊन इथं बसणार। ममता गणेश शेळके, बोला। काय कशासाठी आले इथं? आलो पोरानं मारलं म्हणून हेताने जळकटी याचे घडणची मला फेकून मारली, दारूला पैसे मागू लागला। दुसरी काही समस्या नाही, फक्त दारूचा त्रास आहे, दारू पिऊन त्रास करते घरात येऊन। तुमची मागणी काय मग कशासाठी आली? दारू बंद व्हावा, दारू त्रास नाही झाला आमच्या दारू।